संगीताक आणि ह्या संगीताच्या बांधान आमका तुमचे सगळे एकवटायला. संगीत आता वळवून आमच्या आणि तुमच्या आणि सर्वांच्या काळच्या मनाक दादोशी करूंक आम्ही सामिंगेलीचे फ्रिगेजीची CCD क्वायर पंगडाची भुरगीं तुमच्या मुखार सादर करता आमच्या कोंकणीची उंचली पदां. हो अवकाश आमका दिल्ल्या कोंकणी पंगडाक आम्ही आभारी जावन आसा आणि सर बरे मागता ते बरे करू.
केलं संगीताचं